सावंतवाडी शहरासाठी 5 कोटी रुपये खर्चाचं क्रीडा संकुल मंजूर झालेलं आहे आणि त्या क्रीडा संकुलाचं काम प्रगतीपथावर आहे. काही सुविधा पूर्वीच्या काळामध्ये नगर परिषदेने केलेल्या आहेत. अधिक नवीन काही खेळाच्या सुविधा, उदाहरणार्थ लॉन टेनिसचं ग्राउंड हे आता नव्याने केलं जातं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा जवळजवळ 60 कोटी रुपये खर्चसाठी मंजुरी दिलेली होती. आणि आज जे काम चाललेलं आहे याच्यामध्ये 400 मीटरचा धावण मार्ग, ज्याला आपण सेमी ऑलिम्पिक रनिंग ट्रॅक म्हणतो, तसा तयार होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर इंडोर सगळ्या तऱ्हेचे गेम्स हे आपण त्याच्यामध्ये असा हॉल त्याच्यामध्ये, आणि त्याचं हॉलचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. आज त्याची पाहणी केली. त्या पाहणीच्या वेळेला सावंतवाडीच्या नगराध्यक्ष उपस्थित होत्या, लखमराजे होते, त्याच्यानंतर क्रीडा सभापती आडिवरेकर साहेब होते, आमचे पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर होत्या, मडगावकर मॅडम होत्या त्या ठिकाणी, आणि आर्किटेक्ट दोन्ही संकुलांचे. वेंगुर्ल्याला सुद्धा आम्ही आता ॲडिशनल जागा ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मागितलेली आहे आणि त्याच्यामुळे ज्या ॲथलेटिक्सच्या सगळ्या सुविधा आहेत त्या एकाच ग्राउंडवर वेंगुर्ल्यामध्ये होतील आणि त्याच्यामुळे क्रिकेट खेळणाऱ्या लोकांना काही अडथळा निर्माण होणार नाही. सावंतवाडीमध्ये क्रिकेटचं ग्राउंड आता मोठं केलेलं आहे. त्या ठिकाणी नवीन ड्रेसिंग रूम बांधलेला आहे, जो रमाकांत आचरेकर साहेबांच्या नावाने तो सुरू केला जाईल. त्याच्यामध्ये काही सुविधा अधिकच्या निर्माण करण्याची आवश्यकता आहे. अशा सगळ्याच कामांची पाहणी करत असताना सर्व तऱ्हेचे मैदानी खेळ आहेत. त्याच्यामध्ये खो खो आहे, कबड्डी आहे, व्हॉलीबॉल आहे, बास्केटबॉल आहे, त्याच्यानंतर रनिंगबरोबरच हाय जंप, लाँग जंप, पोल वॉल्ट, अशा सगळ्या तऱ्हेच्या सुविधा या सावंतवाडीच्या ग्राउंडवर तयार केल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे मुलांना अधिक चांगल्या खेळाच्या सुविधा मिळू शकतील. काही ज्या सुविधा आता अर्धवट अवस्थेमध्ये आहेत, म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे स्विमिंग पूल सुरू होऊ शकलेला नव्हता, तर त्याच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली. तर स्विमिंग पूलसुद्धा लवकरात लवकर सुरू करण्यामध्ये क्रीडा सभापती आणि नगराध्यक्ष लक्ष घालत आहेत आणि त्याला काही अडचणी आल्या तर त्या अडचणी सगळ्या दूर केल्या जातील. शेवटी खेळाच्या चांगल्या सुविधा या त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत, हीच भूमिका आमची सगळ्यांची आहे. जसं सावंतवाडीला होतं आहे त्याचप्रमाणे बांद्याला क्रीडा सुविधांसाठी पैशाची मी मागणी केलेली आहे. दोडामार्गमध्ये काम सुरू आहे आणि दोडामार्गचा अतिरिक्त 3 कोटी रुपयाचा प्रस्ताव हा शासनाकडे गेलेला आहे. लवकरच त्याला मान्यता मिळाल्यानंतर दोडामार्गचं कामसुद्धा पूर्ण करण्यात येईल. परंतु सावंतवाडीतल्या सुविधा या पावसापूर्वी पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आजची बैठक महत्त्वाची होती. त्याला क्रीडा अधिकारी उपस्थित होत्या, सावंतवाडीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर उपस्थित होत्या, आर्किटेक्ट उपस्थित होते, म्युन्सिपाल्टीचे इंजिनियर्स उपस्थित होते आणि चांगल्या तऱ्हेच्या सुविधा निश्चितपणे विद्यार्थ्यांसाठी आणि युवकांसाठी सावंतवाडीमध्ये निर्माण केल्या जातील. बांद्याला एक ॲडिशनल क्रीडा संकुलचा प्रस्ताव आम्ही त्या दिवशी त्याच्यावर कलेक्टर ऑफिसमध्ये चर्चा केली आणि त्याची जी जमीन आहे ही सुद्धा ट्रान्सफर करण्याच्या संदर्भात मागणी केलेली होती क्रीडा खात्याकडे आणि मग त्याच्यासाठी जिल्हा नियोजन मंडळामधून मागणी केलेली आहे. तर त्याच्यासुद्धा आढावा आज घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा गती देण्यात येईल. ती PWDची जमीन आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाची जमीन आहे. मी या संदर्भात आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी लवकरात लवकर CO उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातले आदेश पारित केलेले आहेत. साधारण ह्या 15 दिवसामध्ये CO हजर होते. काही शहरातील रस्ते अत्यंत कठीण आहे, काही ठिकाणी रस्ते खड्डी आहे, त्यामुळे अपघाताचं प्रमाण काय आहे, शहरामध्ये 2 तऱ्हेची कामं सुरू आहेत. एक म्हणजे पाणी पुरवठ्याची जी लाईन आहे नवीन मंजूर केलेली आहे
हा मोठा प्रकल्प आहे, त्याचं पाईपलाईन घालण्याचं काम सुरू आहे आणि दुसरं जे काम आहे ते गॅसची पाईपलाईन घालण्याचं काम सुरू आहे. सर्वसाधारणपणे आपण नवीन सुविधा निर्माण करतात त्यावेळेला थोड्याशा गैरसोय होते, तर हे लक्षात घेऊन पावसाच्या पूर्वी जास्तीत जास्त काम पूर्ण करून ते कशा रीतीने सेफ करता येईल याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. आणि काल CO होते बरोबर माझ्या, तर त्यांनी आपण लक्ष घालण्याचं मान्य केलेलं आहे. तुम्ही जे नगरसेवक आणि जिल्हा प्रमुख संजू परब आहेत, जे विरोधी नगरसेवक म्हणून तुमची सगळी मंडळी काम करतात, त्यांचं असं म्हणणं आहे की सत्ताधारी जे आहेत ते कॉन्ट्रॅक्टरांकडनं पैसे घेणं आहेत किंवा बाकीच्या गोष्टीतच बिझी आहेत आणि त्यामुळे आज शहरवासियांवर ही वेळ आलेली आहे. त्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का? मग एक असं आहे की अशा तऱ्हेने आरोप करण्यापासून मी स्वतः अलिप्त असतो. शेवटी कामं करून घेतली पाहिजेत. संजू परबांशी मी बोलेन आणि कुठे कामं अर्धवट राहिलेली आहेत त्याचा पाठपुरावा करून ती कामं कशा रीतीने पूर्ण करता येतील हे निश्चितपणे त्याच्यावर कार्यवाही केली जाईल. तुम्ही नळ योजनेच्या कामाबाबत समाधानी आहात? नळ ते आता बघायला लागेल, कारण आपण नळ पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ही खूप मोठी योजना आहे. त्याचा मी अजून आढावा घेतलेला नाही आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मी नगरपालिकेत जाणार आहे, त्यावेळेला दोन्ही बाजूच्या नगरसेवकांना बोलवून घेतलं जाईल आणि याच्यावर दोन्ही बाजूच्या नगरसेवकांना बोलवून घेऊन ज्या काय डिफिकल्टी शेवटी मार्ग काढला पाहिजे आणि शहरातल्या लोकांना सुविधा निर्माण केल्या पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेही जर मतभेद असतील तर दोघांनाही एकत्र बसून ते मतभेद दूर केले जातील. या मतभेदाचा विषय नाही, नागरिकांच्या हिवाळ्याचा विषय आहे. जी पाईपलाईन टाकतात ते दर्जेदार नाही आहे. भविष्यात त्याचं मोठं नुकसान शहरवासियांना भोगावं लागेल. त्यापूर्वीच काय तुम्ही म्हणजे वर एक तज्ज्ञ वगैरे त्याच्या नेमून त्याची चौकशी करणार का? निश्चितपणे आता पुढच्या आठवड्यात मी ह्या संदर्भात नगरपालिकेत येण्याचं मान्य केलेलं आहे. मी या संदर्भात नगरपालिकेला भेट देईन आणि आपण सांगता तो मुद्दा तपासून बघेन. गॅस पाईपलाईनमध्ये जे ठेकेदार आहेत ते रात्रीच्या वेळी कोणाला कल्पना देतात, रस्ते होत नाहीत, पाणी टंचाई होते, पण लक्षच नाही. मी सांगितलं आपल्याला पुढच्या आठवड्यात मी जातोय नगरपालिकेत. हे आपण जे सगळे मुद्दे मांडलेले आहेत ते सगळ्या मुद्द्यांच्या संदर्भात निराकरण करण्याचं सूचना देईन. एक अशी चर्चा आहे किंवा विरोधी नगरसेवक आरोप पण करताय की आमदार म्हणून तुमची भूमिका काय राहील, कारण कॉन्ट्रॅक्टरांना फोन करून कॉन्ट्रॅक्टर मॅनेज करण्यातच सत्ताधारी पक्षाचे लोक कार्यरत असल्याची एक चर्चा आहे, त्याकडे तुम्ही कसं बघाल? नाही बघा, मी तुम्हाला मगाशी सुद्धा सांगितलं, माझी भूमिका ही कामं कशी पूर्ण होतील याच्यावर जास्त असते आणि कोणावर आरोप करण्यापासून मी स्वतः अलिप्त असतो आणि त्याच्यामुळे निश्चितपणे सर्वांना एकत्र बसून जास्तीत जास्त वेगाने कामं करून घेणं, त्याच्यामध्ये कामाचा दर्जा राखणं, या सगळ्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणे काम करू. एक ऑडिओ व्हायरल होते. या ऑडिओमध्ये सत्ताधारी पक्षातील एक प्रमुख जो आहे हा पर्सेंटेज मागतोय कामाच्या टक्केवारी. या संदर्भात एक स्थानिक आमदार म्हणून काय भूमिका आहे? कारण सावंतवाडीमधला हा ऑडिओ आहे. नाही, मी हा ऑडिओ ऐकलेला नाही आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर काही कॉमेंट करणं योग्य होणार नाही. दुसरं सावंतवाडीमधली जी कामं आता जो प्रश्न उपस्थित झाला आहे, कामं करताना नगरपालिका कुठेही खोदाई होते, प्रत्यक्षात तिथे अधिकारी नसत आहेत, त्यामुळे लोक त्रस्त होत आहेत. त्या संदर्भात काही इंट्रक्शन देणार? मी पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भात नगरपालिकेला भेट देणार आहे आणि भेट देऊन कामांना कशी गती देता येईल, कारण पाऊस तोंडावर आलेला आहे आणि त्याच्यामुळे कामाला गती देऊन पावसाळ्यापूर्वी जेवढी जास्तीत जास्त शक्य होईल तेवढी कामं पूर्ण करून घेण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. दगडखाणीमध्ये विलवड्याला 4 वेळा उपोषणाला लोक बसले. त्याच्यानंतर काल वेत्याला त्या 2 सामाजिक कार्यकर्ते किंवा माहिती अधिकारी गेले होते, त्यांच्यावर दगड मारण्याचा प्रयत्न उचलून तरी दिला होता आणि ती साधी गुन्हा दाखल केला गेला. याबाबत आपण काही आपल्या कानावर आलं का आणि चौकशी करायला लावणार का, चौकशी करणार का, ते बघणारच नाही विषयावर? नाही, बघणार नाही असं बिलकुल नाही. तुम्ही सांगता या घटनेची नोंद घेऊन त्याच्यावर खटला दाखल झालेला आहे असं तुम्हीच मला सांगितलं. सर्वसाधारणपणे असे प्रकार घडता कामा नये आणि घडले तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई पोलीस 100% करणार याची मला खात्री आहे. साधा 354 हो, दगड मारण्याचा गुन्हा नाही, त्याला मारहाण झालेला. तो जर त्याच्यात मारला असता तर तो ह्याच्यात गेला असता ना माणूस. हे वेतीय विलवड्यामध्ये क्वारी किंवा आपल्या सावंतवाडी तालुक्यात मोठ्या प्रमाणात क्वारींचं साम्राज्य आहे.
परंतु महसूल विभाग कारवाई करतं, दंड करतं, परंतु तेच दंड पुन्हा खनिज कर्म विभाग रद्द करतं. हे सगळं सेगमेंट चालू आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर क्वारींचा प्रकार सुरू आहे आणि त्यामुळे हा प्रकार होतोय की इथे बिहारसारखं चालू आहे. त्यावर आमदार म्हणून तुम्ही दोन्ही खात्याला विशेषतः प्रशासन पूर्णपणे एकीकडे महसूलने गेल्या वेळी 30 लाखाची दंड केला म्हात्रे असताना, पण तेच खनिज कर्म विभागाने रद्द केला. सगळ्या गोलमाल आहे. लोकांनी एक जरा दगड मारला तर दंड करतात तहसीलदार आणि नदीची वाळू काढली तर तिथे ट्रक जप्त करतात आणि इथे तहसीलदार बघतच नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या दोघांमध्ये वाळू काढण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक असा आहे की हे परवानगीशिवाय उत्खनन होऊ शकत नाही. उत्खनन करत असताना परवानगी देताना जे नॉर्म्स घातलेले आहेत त्याचं पालन होतं की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे आणि तसं ते पालन काटेकोरपणे करण्याच्या संदर्भातल्या सूचना मी दोन्ही विभागांना देईल. पुढच्या आठवड्यात ज्यावेळेला मी पुन्हा सावंतवाडीला येईल त्यावेळेला ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालेन आणि अशा तऱ्हेने मारहाण तर होता कामा नये, कारण मी ह्या गोष्टीच्या पूर्णपणे विरोधात असतो. तर मी कुठल्या भागामध्ये झालं आहे, कोण त्याला जबाबदार आहेत, सगळ्याची चौकशी करून याच्या पुढे असा प्रकार घडणार नाही सावंतवाडीमध्ये याची दक्षता घेतली. त्या विलवड्याला तर ती जेसीबी किंवा काय करतात मशीन होते जळवण टाकलं लोकांनी. ठीक आहे, विलवड्याला म्हणजे ताजीच घटना, जास्त नाही. म्हणजे लोकांचा किती उद्रेक आहे ते फक्त निश्चितपणे इको सेन्सिटिव्ह गावं आहेत सावंतवाडी तालुक्यामध्ये आणि अशा प्रकारे जर मायनिंग होत असेल, खडी क्रशर असेल किंवा इतर खाणी असतील तर तुम्ही आमदार म्हणून याच्यावर काही भूमिका घेणार आहात? नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर रस्ते पाहिजे असतील, तुम्हाला जर इमारती पाहिजे असतील तर खडी ही लागतेच आणि खडीवर त्या मानाने रिस्ट्रिक्शन्स कमी केलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण मेजर मिनरल्स बंद करण्याचा निर्णय घेतला तसं खडी किंवा चिरे हे लोकांच्या रोजच्या गरजा आहेत, तर तेवढ्या भागल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये काम करत असताना कुठल्याही पर्यावरण विषयक कायद्यांचा भंग होता कामा नये हे आपण निश्चितपणे बघू. ह्या धर्तीवर ना भाई जे वेतीय वगैरे परिसरामध्ये बरे उद्योग आहेत, कधी त्याची तपासणी झाली नाही, किती खोलवर गेले माहिती नाही, किती सरकारला महसूल मिळाला माहिती नाही, की अधिकाऱ्यांच्या खिशात गेले. ह्याचं आपण ऑडिट किंवा काहीतरी उच्चस्तरीय एखादी कमिटी लावणार का ते पुढच्या वेळी मात्र आज नाही सांगितलं तरी पुढच्या वेळी सांगा. नेमकं उच्चस्तरीय नागपूरचे कशी आले ती बेकायदेशीर ठाण होती, बेकायदेशीर असून सुद्धा दगड मारायला उतरतात त्यांच्यावर आणि मारतात त्यांना चपलाने वगैरे बेकायदेशीर म्हणून नागपूरची ती माझी होती. तशी सगळ्या क्वालिटी इन्सुली निगुडे वेद्ये वगैरे सगळ्यांनी विलवडे पण लावणार का ते आज नाही सांगितलं तरी पुढची केव्हा बोलणार ना तेव्हा निश्चित सांगा, चौकशी करा. या अनुषंगाने प्रश्न आहे, सर्वसामान्य वाळू वाहतूक करताना घरासाठी बांधकाम वगैरे किंवा अन्य काय करताना त्याच्यावर पोलीस किंवा महसूल यंत्रणा तत्काळ कारवाई करते. मग या यंत्रणांवर का कारवाई होत नाही, बेकायदेशीर उत्खनन चालू आहे त्याच्यावर? या संदर्भात मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की उत्खनन हे बेकायदेशीरपणे होऊ शकतच नाही, कारण त्याच्यासाठी मान्यता घ्यायलाच लागते आणि मान्यता घेतल्यानंतर जे नियम त्याला घालून दिले असतात त्याचं पालनसुद्धा व्हायला लागतं. ते पालन होतंय की नाही ते बघता येईल आणि तुम्ही म्हणता तसं परवानाच नसला तर उत्खनन होणं हे जवळजवळ अशक्य आहे. मी त्याची निश्चितपणे चौकशी करेन, परवाने आहेत की नाही त्याची. विलवड्याची एक खडी आहेत 4-5 तर बेकायदाच आहे, त्या बंद करावे कायमच्या अशी तर ग्रामस्थांची मागणी आहे. त्याच्यासाठी आंदोलन केलं त्याकडे कोणी दुर्लक्ष म्हणजे एक गोष्ट अशी आहे बघा, कोणी मागणी केली आणि मागणी नाही केली म्हणून चालू होऊ शकत नाही आणि बंदही होऊ शकत नाही. तुम्हाला रितसर परवान्यासाठी अर्ज करायला लागतो आणि त्याची चौकशी होऊन सरकार त्याला परवानगी देत असते. त्याच्यामुळे परवानगी आहे की नाही हे चेक केलं जाईल आणि नागरिकांना काही त्रास होत असेल तर असा त्रास होऊ नये याच्यासाठी आवश्यक कारवाई करण्यात येईल. धरण आहे, जुनं धरण आहे, त्या धरणातून गाड्या जातात, धरणाला धोका आहे, मग तुम्ही त्याची फेर चौकशी करणार का त्या परवानगीची? हा, तर लोक आंदोलन करतायत, तुम्ही त्या परवानगीची फेर चौकशी करणार का? विलवड्याचा विचार कर, विलवड्याच्या धरणातून जाते, धरणाला धोका आहे त्या विलवड्या आणि वापरलीच्या त्या 2 वारी. मी निश्चितपणे चौकशी करेन. भाई तुम्ही स्थानिक आमदार म्हणून कलेक्टरना या संदर्भात चौकशीचा आदेश देणार आहात त्या संपूर्ण प्रकरणात? मी सांगितलं की पुढच्या आठवड्यात मी या संदर्भातली मीटिंग बोलेन. मीटिंग बोलवणार त्याला संबंधित तहसीलदार असतील म्हणजे जी महसूल यंत्रणा असेल ती उपस्थित असणार. त्याला मीटिंग घेऊन नेमका काय प्रकार घडला
ते आपल्याला चौकशी करतात. हे तुम्ही अधिकाऱ्यांची बैठक आहे ना, अधिकारी आपल्या बाजूने आपल्याला येऊ नये म्हणून ते आपलं बचावच करतात, पण लोकांची भूमिका जाणून घेणार हे बघा, असं असतं की लोकांना काही त्रास होत असेल तर त्याचा रीतसर अर्ज केला पाहिजे, आणि तो रीतसर अर्ज काय आहे ते मी तपासून बघेन. राजकीय लोकांचे लागेबंद असल्यामुळे चौकशी होत नाही, कारवाई होत नाही. विरोधवाल्यांचं म्हणणं आहे. त्या 2-4दा उपोषणाला बसले गावातले लोक. हे पाऊस सुरू झाला आहे आता आणि एकंदरीत वीज वितरणचा सावळा गोंधळ सुरू आहे. सावंतवाडी शहरात दिवसाला 25 ते 30 वेळा लाईट जाते आणि अक्षरशः शहरवासी हैराण झाले. ग्रामीण भागात हीच अवस्था आहे. सावंतवाडीमध्ये एकाच ठिकाणून सप्लाय होतो, आणि हा सप्लाय राधानगरीच्या जे ग्रीड आहे त्याच्यामधून हा सप्लाय होतो. खारेपाटणच्या ग्रीडवरून सावंतवाडीला सप्लाय करण्यासाठी मी 60 कोटी रुपयाचा प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे, आणि त्याचं काम हे आता सुरू झालेलं आहे. सर्वसाधारणपणे येत्या 4-5 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर सावंतवाडी आणि कुडाळ या दोन्ही शहरांना पर्यायी वीज पुरवठा उपलब्ध झाल्यामुळे वीज गेला आणि पर्यायी पुरवठा मिळाला नाही अशी स्थिती उत्पन्न होणार नाही या दोन्ही शहरामध्ये, आणि हे जे काम आहे ते येत्या 4-5 महिन्यामध्ये पूर्ण होईल. पण भाई, लाईटीचा विषय काय आहे, झाडं आहेत जी ना ती लाईनवर पडतात आणि लाईन तुटून नंतर लाईट होते, लाईट जाते. पण त्या संदर्भात काहीतरी जे आपले वीज वितरण आहे त्यांना सूचना केलं नाही. बघा, त्यांना ह्याच्यासाठी मी स्पेशल व्हेकल्स घेऊन दिलेली आहेत की झाडांची छाटणी करणं, ट्रान्सफॉर्मर जर जळला तर ट्रान्सफॉर्मर ताबडतोब बसवून देणं, ह्याच्यासाठी वेगळी वाहनं ही MSEBला उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याचा त्यांनी योग्य रीतीने वापर केला पाहिजे. आणि त्यांनी एक मागणी केलेली होती की जी झाडं आहेत ती कापण्यासाठी त्यांनी 60 लाख रुपयाची मागणी केलेली आहे. तर मी पालकमंत्री महोदयांकडे शिफारस केली आहे की त्यांना हा निधी हा जिल्हा नियोजन मंडळातून द्यावा, अशी मी शिफारस केलेली आहे. बाई, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाळू उत्खनन असेल हे सगळं बंदी आहे आणि त्याच्यावर कारवाई देखील होते, परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली आहे जिल्ह्यात की जी मुख्यमंत्री आवास योजना घरं आहेत, प्रधानमंत्री आवास योजना आहेत, यांची जिल्ह्यात जोरदार कामं चालू आहेत. आणि कामं चालू असताना स्थानिक ग्रामसेवकांनी असं केलं आहे की त्यांना नोटिसा काढल्या की तुम्ही वेळेत घर पूर्ण करा, नाहीतर तुमचा निधी मागे जाईल, असं केलं. मग आता त्यांना वाळू वगैरे मिळत नाही, मग याच्यावर काय करणार तुम्ही? हे वाळू खरं तर त्यांना प्राधान्याने उपलब्ध करून देण्याच्या सूचना या महसूल मंत्र्यांनी दिलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा चौकशी करेन कशामुळे नेमकी मिळत नाही. कारण ही जी छोटी घरं बांधायची असतात त्यांना वाळू विनामूल्य उपलब्ध करून देण्याचं धोरण हे महाराष्ट्र शासनाने निश्चित केलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांना वाळू मिळाली पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 दिवस अवकाळी पाऊस पडतो. यामध्ये दोडामार्ग, वेंगुर्ला, आपल्याच मतदारसंघामध्ये आंबा बागायतदार फार मोठं नुकसान झालं आहे, केळी बागायतीचं नुकसान झालं आहे. नुकसान भरपाईसाठी काही प्रयत्न केले जातात? हे बघा, ऑलरेडी सर्वे चालूच आहे. आंबा नुकसान भरपाईसाठी सर्वे चालू आहे, काजू नुकसान भरपाईसाठी सर्वे चालू आहे. त्या सर्वेमध्ये हा सुद्धा जे नुकसान झालेलं आहे त्याचा अंतर्भाव होणार. शेतकऱ्यांना असं म्हटलंय की सर्वे नकोय. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तत्काळ आंबा नुकसान भरपाई द्या. सर्वे तर 220 रुपये जे आहे तो न परवडणारा दर आहे. जेव्हा राजू शेट्टीने आंदोलन केलं त्यांची मागणी वाढीव आहे आणि हमीभाव आंब्याला द्यावा अशी मागणी करतात शेतकरी. तुम्ही विषय असे सांगताय की ज्याच्या संदर्भात ऑलरेडी निर्णय झालेला आहे आणि ज्याचं वाटप सुरू आहे, वाटप होणार शेतकऱ्यांना. हे सर्वेबाबत इथे बाहेर पश्चिम महाराष्ट्राची आपल्याला कल्पना असेल की तिथे पाऊस पडल्यानंतर कृषी विभाग सर्वे करतात किंवा तिथे ग्राम सेवक वगैरे, तलाठी वगैरे. मग तोच सर्वे जर इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी धरला गेला तर पुन्हा सर्वे करणार, पुन्हा होणार आणि मग आपल्या कोकणामध्ये त्याची भरपाई मिळताना वेळ जातो. तर ज्यावेळी पहिल्या वेळी ज्यावेळी सर्वे होतो म्हणजे ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी जे सहाय्यक करतात गावातले, तोच पंचनामा ग्राह्य धरा. पण इथे पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो, कोकणचं किनारपट्टी भाग आहे, या सर्वांचा विचार करून असा व्हावा की एक आमदार म्हणून तुम्ही किंवा कोकणाच्या बाबतीत व्हावा. पश्चिम महाराष्ट्रात हाच क्रायटेरिया लावला जातो, पुन्हा सर्वे होत नाही. बघा, मी चेक करून बघेन, परंतु जनरली सर्वे करून कॉम्पेन्सेशन दिलं जातं. त्याच्यामुळे शिवसेनेच्या वाटेवर आहे चर्चा आहे, त्या संदर्भात तुम्ही शिवसेना नेते म्हणून काय म्हणते आणि काय नेमकं तथ्य आहे का? नाही, हे अजून असं काय माझ्या निदर्शनाला आलेलं नाही. आलं तर त्यांचं आपण स्वागत करू. पण तिने एका मुलाखतीला म्हटलंय की एवढी समानताची त्यांची जवळीक आहे.
आणि 200 कोटीचा निधी मिळण्यासाठी वर्षा आणि उदय शिंदे हे दोनच पर्याय म्हटले आहेत त्यांनी. नाही, त्यांनी काय चॉईस करावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, ते तो करतील हे मला खात्री आहे. संदेश पारकर आले तर तुम्ही स्वागत करणार? आमच्या पक्षामध्ये कोणी आलं तरी मी त्यांचं स्वागतच करतो. त्यांना तुम्ही कणकवलीमध्ये मदत केलेली होती भाजपच्या विरोधात, अशा वेळी तुमच्याकडे यायला इच्छुक आहे वाटतं का तुम्हाला? आणि आपल्याला बघा मला एकच गोष्ट सांगायची आहे की त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, याच्यावर मी काय कॉमेंट करणं योग्य नाही. किंवा निवडणुकीमध्ये मी स्वतः काही कणकवलीमध्ये सहभाग घेतलेला नव्हता, त्याच्यामुळे असा आरोप करणं चुकीचं आहे की आमच्या सहभागामुळे ते निवडून आले, असा आरोप करणं चुकीचं आहे. त्यांनी स्वतः इलेक्शन लढवली, ते निवडून आले आणि निवडून आल्यानंतर आता त्यांना जर शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आहे तर त्यांचं शिवसेनेमध्ये आलेल्याच प्रत्येकाचं आम्ही स्वागत करतो. असं कधीच झालेलं नाही की शिवसेनेमध्ये एखाद्याने येण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याला विरोध केला गेला, असं कधी घडलेलं नाही. निवडून आल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांची भेट देखील संदेश पारकर यांनी घेतली मुंबईला. नाही बघा, कामं होण्याच्या दृष्टीने प्रत्येकजण मंत्री महोदयांची भेट घेत असतात, त्याच्यामुळे चुकीचं काही नाही आहे. भाजपने प्रमोद जटांना आमदार केलं कोकणामध्ये, पालघर पासून ते सावंतवाडीपर्यंत भाजप 100% करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांनी तसं विधानही केलं आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी कोकणाकडे विशेष बाब म्हणून बघितलंय. शिंदे शिवसेना आपली काय याकडे बघते, कशा पद्धतीने बघते? पुन्हा एकदा विचारा प्रश्न. प्रमोद जटार यांना आमदारकी दिली विधान परिषदची, कोकणातून पालघर ते सावंतवाडी पर्यंत त्यांना 100% भविष्यात करायचं आहे असं त्यांनीच विधान केलं आहे. त्यांनी विधान केले, प्रत्येकाने कुठलं विधान करावं याच्यावर का आम्ही बंधन करू शकत नाही. आम्ही आमच्या पक्षाचं काम केलं पाहिजे. आम्ही युतीमध्ये एकत्र आहोत, आमचं सरकार एकत्र आहे आणि त्याच्यामुळे आम्ही युतीचा धर्म पाळत राहणार. दोन प्रश्न आहेत. राष्ट्रवादीचे प्रवक्ते जे आहेत विकास लामांडे यांच्यावर शाईफेक झालेले आहेत, कसा बघताय यांच्या? नाही, असं होतं कामा नये, कारण असे प्रकार झाले तर मग कोणी त्यांना काम करणं अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळे हे प्रकार घडता कामा नये असं मला वाटतं. धर्मांतर प्रकरणात निदा खान जे आहे त्याच्यावर मदत केल्याप्रकरणी MIMच्या खासदारांवर गुन्हा दाखल करण्यात, त्याला सह आरोपी करण्यात आलाय आणि इंडिया जलील पण त्याची पण चौकशी झालेली आहे. हे बघा, एकंदरीतच मी आपल्याला सांगतो की धर्मांतर विरोधामधला कायदा हा खूप कडक झालेला आहे आणि धर्मांतराचे प्रकार घडू नये याच्या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या काही कारवाया होत असतात त्या चौकशी केल्याशिवाय कोण काही कारवाई करत नाही आणि त्याच्यामुळे चौकशीमध्ये आढळलं तरच ते कारवाई केलेले आहेत असा अर्थ होतो त्याच्यात. इम्तियाज जलील वारंवार दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करत होते आणि आता त्यांचा सहभाग दिसून येतोय. कसं बघता याकडे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का काय? नाही, कारवाई आपण म्हणता की झालेली आहे म्हणून. नगरसेवकाला सह आरोपी केले. आरोपी केला आणि नगरसेवकाला सह आरोपी केला. निदा खान यांना स्वतःकडे घरात ठेवल्याप्रकरणी त्यांना सहभागी करण्यात आलं. हे बघा, मला एकच आपल्याला सांगायचं आहे की धर्मांतर हा प्रकारच मुळात बेकायदेशीर आहे आणि त्याच्यावर कारवाई झाल्या असताना त्याचं समर्थन करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये असे माझं स्पष्ट मत आहे. तामिळनाडूच्या आघाडीवर इंडिया आघाडीमध्ये फूट पडल्याचं काल मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय आणि ही अनैसर्गिक आघाडी होती असंही मुख्यमंत्र्यांनी आरोप केला. मुख्यमंत्र्यांनी एखादं स्टेटमेंट केल्यानंतर त्याच्यावर मी स्टेटमेंट करणं योग्य आहे. काही एक प्रश्न, काल प्रमोद जठार आणि वेंगुर्ल्यामध्ये म्हणजे परवाच्या दौऱ्यात एक असं विधान केलं की सावंतवाडी नगर परिषदेला निवडणुकीच्या काळात 100 कोटी आणले. कुठेतरी पैसे वाटपाच्या मुद्द्याला त्यांच्याकडनं हे अधिकृत वक्तव्य म्हणावं लागेल, त्याकडे तुम्ही कसं बघता? नाही बघा, आता निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, त्याच्यावर अधिक वक्तव्य करत राहण्यामध्ये फार मोठं काही साध्य होणार असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे त्यांनी चांगलं काम करावं, त्यांच्या कामाला, चांगल्या कामाला माझा नेहमी पाठिंबा राहील. सावंतवाडी विरोधात लढला होता, मात्र आज पहिल्यांदाच पत्रकार परिषदेत सत्ताधारी तुम्ही एकत्र पाहिला, म्हणजे दिलजेला जमाई झाली का? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विकास कामामध्ये राजकारण येता कामा नये. आत्ता आम्ही पाहणी करून आलो,
त्याच्यामुळे आम्ही एकत्र प्रेस घेतोय. याच्यामध्ये विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष असा काय भाग नाही. सावंतवाडीचा विकास झाला पाहिजे हे सर्वांचं एकमत आहे आणि अनेक वेळेला मी त्यांना भेटत असतो. अनेक कामांमध्ये ज्या ज्या वेळेला त्यांना मदतीची गरज असते करत असतो, कारण ते नागरिकांसाठी मागण्या करत असतात. त्यांनी काही व्यक्तिगत कुठलीही मागणी माझ्याकडे आजपर्यंत केलेली नाही. आतासुद्धा त्यांनी सावंतवाडीतल्या क्रीडा सुविधा चांगल्या व्हाव्या या संदर्भात मागण्या केलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्या चांगल्या केल्या जातील. पण सावंतवाडीच्या नगराध्यक्षा महिन्याभरापासून चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आमदार म्हणून तुम्ही मोठ्या प्रमाणात निधी देत आहात, परंतु सभागृहामध्ये शिवसेना ज्या पद्धतीने आक्रमकपणे सत्ताधाऱ्यामध्येच भांडणं होत आहे, त्यामुळे लोकांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण होतो. त्याकडे तुम्ही कसं फक्त भेट देणार आहात पालिकेमध्ये, या सगळ्यांना समन्वय घडून आणणार आहात का? निश्चितपणे समन्वय घडून आणण्याचा मी प्रयत्न करेन. जिथं कुठे चुकलं असेल तिथं टीका झाली पाहिजे, परंतु कामसुद्धा सकारात्मक झालं पाहिजे, लोकांच्या हिताचं झालं पाहिजे. या दृष्टीने चांगलं काम कसं करता येईल या संदर्भात मी आमच्या पक्षाच्या सदस्यांची सुद्धा चर्चा करेन आणि दोघांमध्ये समन्वय राखण्याचा प्रयत्न करेन. काही निलेश राणेंनी एक आरोप केला आहे, भाजपचे कार्यकर्ते लॉरेन्स मान्यकर हे धर्मांतर करतायत असं त्याने एक आरोप केलाय. कसं बघताय? नाही, याच्यावर मी काही स्टेटमेंट करू शकणार नाही, कारण मी हे स्टेटमेंट ऐकलेलं नाही आहे किंवा ह्याच्याबद्दल मला काहीही माहिती नाही.